शोभा साजरी त्रिभुवन जननी त्रिपुर सुंदरी ब्रह्मांड फोडून यावरी अंगीचा श्वास धावत ब्रह्मांड फोडून यावरी अंगीचा श्वास धावत चला कोणाच्या शारदामाईच्या वरचर तपास वाढून आलं तिथं पद मुद्रा जेथे उघडती तेथे आरक्ता कमळे उगवती पद मुद्रा म्हणजे पायाचा तिथे छापा तिथे पायाचं जेवढं चिन्ह उमटाले तिथे काय उभारले आरक्त म्हणजे लाल भडक कमळाचे फुलं उघडले इतकी ताकद वाढली तिची दिवसा पंक्ती रंग पडता क्षिती खडे होती दिव्यमणी आता होत काय खडे खडे खड्याला पाय लागला तर ती काय उराली रत्नमय मुनी मुनी माणिक होती उराली या ब्रह्मांड मंडपात देख आयसे स्वरूप नाही आणि या ब्रह्मांड मंडपात मध्ये या शारदा माई सारखं स्वरूप कुणाचं दिसेल असो शशी मित्र द्विमुख जिचे तेजे शोभते शशी म्हणजे चंद्र सूर्य तिच्या प्रकाशापुढे कमी दिसा कमी विधी शक्रादी बाळे ज्ञान सनेनी गर्भी करी पाळन समर्थ त्रिभुवन लावणे वतीले स्वरूप देवीचे आता त्रिकाळ तीन बाळाला बालक करून पाहिला दिसणारी आदिमाया शक्तीचं अवतार जरी अनुसामातीचा झाला आदिमाया शक्तीचे तिने त्या तिन्हीला घालून पाण्यात झाली भेट कोणाच्या ताकदीवर होती आपल्या पतीच्या कमंडल त्या पाण्याच्या ताकदीवर होती हे डोक्यात ठेवा नुसतं अनुसामाईनं काही केलं नाही तर त्या कमंडलात पाण्याच्या ताकद होती पतीच्या पाणी शिंपडलं तिने बाळ केली आणि पाण्यात धन आणली ते सुद्धा आपल्याला सांगाले श्रेणी जगरबी करी पाळणा समस्त त्रिभुवन लावण्य लना वतीले स्वरूप देवीचे अशी देवी असणारी विशाल ताटीचे प्रभागन वतीली शशी मित्र तेज गाळून चंद्र सूर्याचं तेज अशी वती काय हे पार्वतीच्या शोभाची उपमा सांगायची गंडस्थळी प्रभा पूर्ण पडदी झळके अत्यंत बिंबाधर अरेक्त नाशिकाचे वरी डोलत मुक्त बिंब म्हणजे वट नाक सर्व सगुण सांगायचे प्रबाळाची केवळ वाचत तेज अमित नवर्ण जसा सकाळच्या पारचा सूर्य कसा दिसते तसं तेज चंपू आलं माहिती नेत्र जन प्रभा पडदी मुक्त श्री तो गुंजे ऐसे दिशे क्षणभरी गुंज सर्ग जगनात्मा हास्य करी तो रंग दिशे शुभ्र मागुती जगन माता हास्य कधी पूजेला बघू तिला आनंद वाटला व वावणी बैसल्या हंस भक्ती तैसे दिवस हसता झळकती आता तिथे हसू जर आली तर तिथे दाताचा उजेड पडला मुक्त शुभ्रवर्णे मागुती हेमवती झळकती अशी असणारी आदिमाय पार्वती हेमवती असा चमचम उजेड पडला दंतपंक्ती शुभ्र अत्यंत आधार प्रभेने आरक्त भासत डाळिंबीज पक्व शोभता क्षणिक तैसे दिसती आता क्षणिक म्हणजे तवा दिसायचे तवा दिसायचे असा उजेड पडला दाताचा कंठीचे मुक्तार संपूर्ण दिसती इंद्रनिळा समान गळ्यात त्याचे मुक्तार काय शोभा इंद्रनिळ काळा म्हणून आकाशात जरा धनुष्य निघते वा इतक्या रंगाचा तसे ते अंगात हार श्यामलांग प्रभा देवी दीप्यमान मुक्ता माझी बिंबली अशी असणारी देवी तिथं शोभामान पुसल्या कमंडलू तेजस्वी सुंदर